कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. दिल्लीच्या निवडणुकीत बीजेपी भरघोस विजयी. दिल्लीच्या निवडणुकीत बीजेपीच्या भरघोस विजयी जाल्ल्यान कारवारात बीजेपी कार्यकर्त्या वतीन मोठ्या जल्लोषात राज्य बीजेपी उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक हेमगेल्या नेतृत्वात कारवारच्या सविता सकलाकडेन फटाक्याची आतिषबाजी करून विजयी उत्साहाचे आयोजन करून गोड वाटून खुशी मनयली. या वेळार रुपाली नाईक हेमी नृत्य करून खुशी व्यक्त केली. प्यार से बोलो बीजेपी बीजेपी आइलो राइलो बीजेपी आइलो आइलो राइलो बीजेपी आइलो आइलो राइलो बीजेपी आइलो. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम वंदे मातरम. दिल्ली मतदारರಿಗೆ ಜಯವಾಗಲಿ मतदाರರಿಗೆ ಜಯವಾಗಲಿ. ಬಿಜೆಪಿಯ ನಾಯಕರಿಗೆ ಜಯವಾಗಲಿ. ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಜಿ ಅವರಿಗೆ ಜಯವಾಗಲಿ. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम वंदे मातरम. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम. ब्रेक फेल झाल्यान कपड्या दुकानात घुसली लॉरी. कारवार जिल्ह्याच्या दांडेली सुभाषनगरच्या एक कपड्या दुकानात अचानक लॉरी घुसल्यान लक्षांतर रुपयाचे कपडे तर बाद केलेत, तर दुकानाचे बाकी सामान मोडतोड झाली. लॉरी फाटी घेताना ही घटना घडली. जाल्यार दुकानात आशिल्ल्या कोणाक काय जालें ना हे नशीब. घटनास्थळार पोलीस येवन हजर जावन परीक्षण केले, तर लॉरीचो अचानक ब्रेक फेल जाल्ल्यान ही घटना घडली अशें प्राथमीक तपासात कळून येयलां. जोईडा ब्लॉक युवा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदा निवडणूक प्रक्रिया पूर्ण. इंडिया युथ काँग्रेसान ऑक्टोबर 2024 घेतलेल्या युवा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाचो निवडणूक निकाल जाहीर केला असून या निवडणुकीत अध्यक्ष पदार जोईडाचे भवानी चव्हाण तर रामनगरच्या अक्षय राहुल हेमी उमेदवार भरिल्ली. तितूंत अक्षय राहुल हेमकां जास्त मत मेळिल्ल्यान जोईडा ब्लॉक अध्यक्ष पदार तेमगेली निवड जाली आणि उपाध्यक्ष पदार भवानी चव्हाण हेमगेली निवड जाली. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670.
संजीवनी सेवा ट्रस्ट वतीन पक्षी परीक्षण कार्यक्रम. संजीवनी सेवा ट्रस्ट जोयडा, कृगर फाउंडेशन कारवार आणि कैगा पक्षी निरीक्षण संघ हेमगे सहकार्यान आयतवारा सकाळी 7 वाजता पक्षी परीक्षण कार्यक्रम यशस्वी रीतीन पार पाडलो. जोयडाच्या विविध भागात 4 संघात पक्षी निरीक्षण केले. विद्यार्थ्यांक पर्यावरण, वन्यजीव आणि पक्षाचे महत्व हेचेर माहिती दिली. 63 जातीच्या पक्षाची नोंद जाली. कैगा बर्ड्स या वतीन पक्षाक कशे वळखचे, रेकॉर्ड कशे करचे हेची समज विद्यार्थ्यांक दिली. या कार्यक्रमात सगळ्या 73 जणांनी भाग घेतिलो. तितूंत पुण्याचे हरिभाऊ देसाई महाविद्यालयातले 10 विद्यार्थी तर 4 प्राध्यापक, कैगा बर्ड्सातले 10 जण, जोयडा मुरारजी देसाई निवासी शाळेतले 5 जण, सरकारी टाउनशिप शाळेतले 13 जण विद्यार्थी आणि शिक्षकाला समावेश आशिल्लो. या वेळार संजीवनी सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष रवी देडकर, अध्यक्ष सुनील देसाई, कैगा बर्ड्सचे टीमचे आणि इतर उपस्थित आशिल्ले. कर्नाटक राज्य ग्राम प्रशासकीय अधिकारी बेमुदत संपार. कर्नाटक राज्य ग्राम प्रशासकीय अधिकारी आपली समस्या आणि मागणी घेऊन परत आजच्यान राज्य पातळीचेर बेमुदत संपाचेर केला. जोयडा तालुक्याच्या ग्राम प्रशासकीय अधिकाऱ्याकडच्यान जोयडा हिंगा बेमुदत संपाक समर्थन दिला. 2024च्या सप्टेंबर-ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यातल्या ग्राम प्रशासन अधिकाऱ्याच्या बेमुदत संपा दरम्यान महसूल विभागाच्या प्रधान सचिवान ग्राम प्रशासन अधिकाऱ्याली मागणी पूर्ण करचे आश्वासन दिल्यानंतर संप तात्पुरती फाटी घेतिलो. जाल्यार अजूनही आश्वासन पूर्ण जालें ना म्हूण दुसऱ्या टप्प्याचो अनिश्चित संप पुकारला. या वेळार ग्राम प्रशासक संघटनेचे अध्यक्ष संतोष मेगेरी आणि इतर पदाधिकारी हजर आशिल्ले. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तरेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळते आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधतो.